नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अविनाश मराठे ॲग्रिसॉलमध्ये आपलं स्वागत करतो आहे। वडनेर दुमळा इथं एका प्लॉटवरती आलेलो आहे आपण। आर्यमानचा प्लॉट आहे। ह्या प्लॉटची जेव्हा लागवड झाली होती, ह्या टोमॅटोची जेव्हा लागवड झाली होती त्यावेळेला सुरुवातीला सर्वात पहिलं ड्रेंचिंग जे आपण दिलं होतं त्यावेळेस दिलं होतं सुपर पीच्या वापरामुळे तुम्ही बघू शकता फुटवे जे आहेत सगळीकडे अतिशय जबरदस्त असे फुटवे, बेस्ट असा स्टंप जर चांगला असेल तर फुटवे चांगले निघतील। स्टंप अतिशय सुंदर बनलेला आहे आणि फुटवे तुम्ही बघू शकता झाड जागेवरती थांबवून इथं सेटिंगसुद्धा सुरू झालेलं आहे, फुलकळीसुद्धा राहिलेली आहे, पंजसुद्धा लांबलेला आहे। बेस्ट असे रिझल्ट सगळीकडे तुम्हाला जे आहे ते बेस्ट असे रिझल्ट्स मिळतील। महत्त्वाचं म्हणजे पानांची जी क्वालिटी, पानांचा रफनेस बघू शकता, अतिशय बेस्ट असे रिझल्ट्स मिळालेले आहेत। सुपर पी दुसरा जो आपण यांना वापर केला होता तो 05818 आणि ट्रेनर, आपण सुपर पी 05818 आणि ट्रेनर ह्या तिघांचा जो आहे आलटून पालटून याच्यावरती वापर केलेला आहे। झाड दाबून गेला जो आहे रिझल्ट तुम्ही बघू शकता, सगळीकडे फुटवे बुडफळ जबरदस्त मिळणार आहे कारण झाड जागेवर थांबवलेलं आहे। बेस्ट असे रिझल्ट्स मिळालेले आहेत। एकदा नक्की वापरा ॲग्रिसॉलचं सुपर पी ट्रेनर 05818। पारंपरिक ग्रेड जे आहेत 19, 1261 किंवा इतर कुठल्या ग्रेड्स ह्या कंडिशनमध्ये पावसाळ्याच्या याचं जर दिलं तर झाडाची खूप जास्त वाढ होते। तुम्ही बघू शकता सुपर पी आणि 05818 ट्रेनर आपण दिल्यामुळे याची वाढ जी आहे ती जागेवर थांबून फुटवे जास्तीत जास्त मिळाले। जितके जास्त फुटवे तितकी जास्त फुलकळी, जेवढी जास्त फुलकळी तेवढं जास्त फळ। त्यामुळे जर फळ तुम्हाला जास्तीत जास्त हवं असेल तर नक्की वापरा ॲग्रिसॉलचं सुपर पी 05818 आणि ट्रेनर। वापरायचा प्रमाण जे आहे तेही अगदी कमी आहे, 2 ते 2.5 किलो एका एकरसाठी वापरलं जातं। ट्रेनर हे फक्त 500 ml मध्ये, तुम्हाला 5 लिटर 2 लिटर 1 लिटरने वापरायचं, फक्त 500 ml मध्ये तुम्हाला जो चमत्कार दिसणार आहे फक्त 500 ml मध्ये बघणार। नक्की वापरा ॲग्रिसॉलचं ट्रेनर सुपर पी 05818। धन्यवाद।